नमस्कार सर्वांना श्रावण सोमवारची खूप खूप शुभेच्छा। आज आपल्यासाठी खूप चांगला दिवस आहे कारण माय इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट आज सिंधुदुर्गमध्ये उघडला आहे। मी लोकमान्य ट्रस्ट आणि डॉक्टर किरण ठाकूरना खूप खूप शुभेच्छा देते। मला आशा आहे आणि गर्वाची मी सांगू शकते की हे आपल्या सिंधुदुर्ग भागासाठी खूप चांगलं होणार। आपला भारतची हॉस्पिटॅलिटी तर ॲन्सेस्ट्रीपासून चांगलीच आहे, पण आपले लोकांना थोडी फिनेस ते पाहिजे होती आणि मला नक्की गर्व आहे की आपला इन्स्टिट्यूट हे काम करू देणार। आज आम्ही सावंतवाडीमध्ये पण एक बुटीक हॉटेल उघडलं आहे, सावंतवाडी पॅलेस बुटीक हॉटेल, आणि आज पूर्ण देशाचे लोक आपल्याकडे येते। मी नक्की सांगू शकते की आपले स्टुडंट्सना हे खूप बेनिफिट होईल आणि मी आशा करत आहे की हे आपल्यासाठी एक चांगलं स्टेपिंग स्टोन होईल आणि सिंधुदुर्गचं नाम अजून पुढे रोशन होईल। हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री एकदम चांगली इंडस्ट्री आहे। मला माहिती आहे की आपले वर्क आवर्स जास्ती असणार, आपल्याला 12-14 तास काम करावं लागणार, पण हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये आज एक पॉवर आहे की आपण कोणाचा पण मूड दिवस बदलू शकते। आपल्याकडे कोण पण गेस्ट आले, त्यांचा दिवस खराब झाला होता, पण आपल्याकडे ते पॉवर असते की इफ आय गिव्ह देम समथिंग स्वीट और इफ आय जस्ट स्माइल अँड ग्रीट देम वी कॅन चेंज द डे, आणि ते हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये पॉवर आहे। तर मी नवीन यंग स्टुडंट्सना तेच सांगेल की अगर आपण हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये येणार आहे तर ते विचार करून या की हाऊ वूड यू डू बेटर फॉर सिंधुदुर्ग। असं नाही आहे की फक्त इंटरनॅशनली हॉटेल्स आणि हॉस्पिटॅलिटी चांगलं आहे। आपली भारतीय इनफॅक्ट अतिथी देवो भव आपली हे भारतची संस्कृती आहे, त्याच्या खूप नंतर आला की किंग इज कस्टमर। तो दिस इज इन आवर जीन्स अँड टुडे आय वुड से की होन इट ऑल ऑफ यू यंग स्टुडंट्स come and take the benefits of such a prestigious institute now in Savantwadi. My husband himself has studied in IHM in Bombay. Both of us have studied at Culinary Institute of America in New York. आणि आम्ही जेव्हा एज्युकेशनमध्ये होते, आमचं एज्युकेशन इतकी ऑलराऊंडेड होता, IHMचा करिक्युलम इतकी चांगला आहे। जेव्हा ते आपल्याला हॉस्पिटॅलिटी शिकवायला, कलिनरी कसं करायचं आहे, हाऊसकीपिंग, लॉन्ड्री, स्टार्ट टू एंड आपला गेस्ट सर्विस कसं चांगलं प्रस्तुत करायचा ते आपल्याला दाखवेल। तर मी फक्त आपण सगळ्यांना तेच सांगेल की त्यांचा बेनिफिट घ्या, फायदा घ्या आणि आपली संस्कृतीना अजून पुढे घ्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।